तांदळाची भाकरी हे एक खाद्यपदार्थ नसून आपल्या मराठी संस्कृतीचा एक भाग आहे. विशेषतः गावाकडच्या साईडला ही भाकरी रोजच्या आहाराचा एक भाग बनलेला आहे. तांदळाचे पीठ आणि गरम पाणी, उकळतं पाणी हे घालून होणारी ही भाकरी खूप मऊ, चविष्ट आणि पचायला हलकी असते. कोणत्याही प्रकारच्या रसदार भाजीसोबत, कांदा लसूण चटणीसोबत किंवा अगदी सोलकढी आंबट भाजीसोबत सुद्धा ही तांदळाची भाकरी खाण्याची मजा काही वेगळीच असते. तांदळाची भाकरी ही केवळ चवदार नसते, तर आरोग्यासाठी उपयुक्तही असते. गहू मैद्याच्या पदार्थापेक्षा तांदळाचे पीठ हे सहज पचते. विशेषतः ज्यांना पचनाचे त्रास आहेत, अशा लोकांसाठी ही भाकरी तर फायदेशीर आहे. ह्या भाकरीचं प्रमाण असं आहे, की जर 1 वाटी तुम्ही तांदळाचं पीठ घेतलं, तर 1 ते सव्वा वाटी गरम उकळतं पाणी घ्यायलाच लागतं. हे परफेक्ट प्रमाण आहे. हां आणि व्यवस्थित अशी थापून व्यवस्थित भाकरी करायची आहे आणि त्यानंतर ती तव्यावर टाकून पाणी लावायचं आहे एका साइडनी. ज्या साइडला पीठ असतं ना, त्या साइडला पाणी लावून व्यवस्थित परतून घ्यायची आहे आणि भाकरी व्यवस्थित शेकून घ्यायची आहे. भाकरी दर वेळेला फुगेलच अशी नाही. जर माझी ही भाकरीची रेसिपी आपल्याला आवडली असेल, तर रेसिपीला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.